पाच दिवसांनंतर विमानतळ प्राधिकरणानं जिल्हाधिकाऱ्यांना सादर केलेल्या अहवालात चिमणी उभारण्यासाठी तीन ठिकाणी पर्यायी जागा सुचवण्यात आली आहे. अहवालात सुचवण्यात आलेल्या तीन ठिकाणी चिमणी उभी करायची की नाही हा कारखाना व्यवस्थापनाचा निर्णय असेल. हा पर्याय मान्य नसेल तर त्यांनी प्राधिकरणाच्या मुख्यालयाकडं हवाई अंतर मोजण्यासाठी शासकीय शुल्क भरून मोजणी करण्याचा पर्याय राहणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉ. राजेंद्र भोसले यांनी दिली. पण चिमणीचा अडथळा दूर होऊन विमानसेवा सुरू होणार का हा प्रश्न मात्र अद्याप अनुत्तरितच आहे. विमानसेवा सुरू व्हावी यासाठी प्रशासन प्रयत्नशील आहे, मात्र कारखान्याचंही नुकसान होणार नाही यासाठी स्थानिक स्तरावर प्रश्न सुटण्यासाठी राज्य शासनाला अहवाल पाठवण्यात येईल. लवकरच कारखाना प्रशासनाशी चर्चा करून अंतिम तोडगा काढण्याचा प्रयत्न प्रशासन करेल असं जिल्हाधिकारी डॉ. राजेंद्र भोसले म्हणाले. सोलापूर विमानतळाचे व्यवस्थापक कौलगी यांनी 7 जून रोजी दुपारी 12 वाजता सामान्य शाखेत अहवाल सादर केला, पण तो अहवाल जिल्हाधिकाऱ्यांकडे जाण्यास 5 दिवस लागले, कारण सामान्य शाखेकडून तो अहवाल गृहशाखा किंवा थेट जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्याऐवजी त्यांनी महसूल शाखेकडे पाठवून दिला. टपाल घेणाऱ्या कर्मचाऱ्याला आलेलं टपाल कोणत्या विभागाचं आहे याची माहिती नसल्यानंच चुकीच्या विभागाकडं चिमणीचा अहवाल पाठवण्यात आला. लिपिकाच्या चुकीमुळं जिल्हाधिकाऱ्यांना अहवाल मिळण्यास 5 दिवसांचा विलंब लागला.